त्यांचंच करणार आहे इकडे. हॅलो मित्रांनो, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही ते ह्या नदीमध्ये खेकडे धरणार आहोत. नवीन लोकेशनवर आलो आता. तर बघू आता आपल्याला खेकडे किती भेटत आहे. धरून दाखवणार वातावरण लय पोषक आहे इथल्या जागेमध्ये. आपण ह्याच नदीने खेकडे धरणार आहोत. चला तर खेकडे धरायला तर सुरुवात करूया आपण आता. आणि खेकड्याचे भाजून पण खाणार खेकडे. खेकडे भाजून कसे खातात ते तुम्हाला दाखवणार इकडे. असं काढत असं डायरेक्ट खेकड्याचे मोठा जो गुढी काय खेकड्या उचलते दगड असं नसायचं खाली दगड उखाडून ठेव. आहे. हे बघू शकता खेकडा सापडलेला आहे आम्हाला. हे बघू मस्त साईज खेकड्याची ही भेटलेला आहे मला इथे खेकड्या. आता चला परत मी समोर बघूया. इधर खेकड्या वही खेकड्या परत एक खेकडे भेटलेला आहे आम्हाला आता इथं. हे बघू शकता खेकडा. बोराचे पण बोरेच खेकडे भेटतात ना नदीनं. काळे खेकडे भेटत नाही या नदीनं. अजून भरपूर धरणार आम्ही खेकड्याची पार्टी करणार आता. रेसिपी समोर बघू समोर इथे भेटतात बघू बरं. आपल्याला पण माझ्या हातात खेकडा आहे. मी याच्या खाली बघतो आता खेकडा सापडतो का. हाय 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 हाय. साईज थोडी बारीक आहे. हे बघू शकता ही खूप बारीक आहे. बारीक जाऊ दे बारीक खेकडा आहे तो. त्या सोडून देतो आपण. त्या इकडे बरेचसे दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ काढाय. शेतीमध्ये कामं असल्यामुळे व्हिडिओ काढला गेले नाही. आता बघू शकता तुम्ही. आता याच नदीचे आपण खेकडे धरणार आहे. बारीक खेकडे भरपूर तिकडे. आहे याच्या खाली खेकडा आहे बरं. हे बघू शकता एक परत एक सापडलेला आहे. हा तर मिडियम साईज आहे. तर आपण परत त्याच्या खाली बघणार आहोत. खेकड्या भरपूर असतं इथे. दुधाळा खेकडा काहीच कामाचा नाही. इथं काय पहिला खेकडा आपल्या हातामध्ये हाच आहे. इथे काही खेकडे भेटणार. इकडे बघू शकतो. इकडे बघू आपण आता खेकडे. परत एक धरलेला आहे. कसा चावा चावायला बघतो तो. याचा टाकला चावा चावून तो मला
पण मी त्याला असं धरणार. कसं करतो म्हणून ते थांबणार. इथं भरपूर खेकडे असतात ते घे बघ खेकडे इथं हे पाहू शकते खेकडे कशी इथं. अरे आहे आहे आहे. ओ हो चावता इथं चावताय. बाप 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 लय चकडं खा लय चावायला लागला हा खेकडा. हे बघू शकता खेकडा कसा आहे तो खतरनाक. थंबनेल घे थंबनेल लयच भारी. आता परत एक खेकडा काढतो मी याला तुम्ही परत एक धरलेला आहे. हे पाहू शकता इथं खेकडा. हे पाहू शकता एक परत हो एक तर भरपूर खेकड्या भेटत आहेत मित्रांनो. आपण तर चावता इथे धरला असं चावता त्याला काही धरलं जात नाही. हा आहे की परत हे मित्रांनो 3 खेकडे धरलेले आपण पहिले हे बघू शकता तुम्ही खेकडे चांगले भरलेले खेकडे पण आहेत. ते पाहू शकता तुम्ही खेकडे. हो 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 त्यांना आपण हातात घेऊन घेऊ. पाहू दे ना. आहे रे मोठा शे. हा सापडलेला आहे तो मित्रांनो. पहा साईज बघा नागा केवढा त्याचा. केवढा खेकडा नागी बा केवढी तिची. हे बघा कसं करतो तो. लय बेकारचा आवाज येतो मित्रांनो हा खेकडा. इथे बोट जर टाकलं ना लय रक्तच काढा तो डायरेक्ट. हे बघू शकते याला चावा घेतो तो. तर मित्रांनो आमची जर व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा. तुमच्यामुळे व्हिडिओ कसं वाटतंय तर आम्हाला लाईक व सबस्क्राईब करा. तुमच्यामुळे आमची एंगेजमेंट वाढती. तर मित्रांनो बघू शकता आता आपण परत इथं आलेलो आहे साईडला. बघू शकता असतीलच. बारीक येतो. हे पाहू शकता मित्रांनो परत धरलेला चांगली साईज आहे. हे पहा खेकडा. हे मग हे खेकडा धरलं परत हा चालला एक. हे बघू शकता 2 खेकडे धरलेले इथं. चांगली साईज बघा ही मस्त खेकडा आहे. चावल बघतो घेऊ. आज एक आपण याच्यानंतर एक माशाचा व्हिडिओ आणणार मित्रांनो. मासे काय धरतात. आता हा व्हिडिओ आपण फक्त खेकड्यांचंच करणार आहे. दगडाखाली बघू शकता आता तिच्या खाली असतील तर बरंच. हा बारीक आहे. हा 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 तो इथलं बारीक इथलं बारीक धरू नाही शकत आपण. तर सोडून देतो आता. मित्रांनो अंकुश धरतो आता खेकडा आहे की नाही बघू शकता आता. नाही हा याच्या खाली बघ. खाली या नदीनं मित्रांनो भरपूर खेकडे भेटतात आम्हाला. समोर हा आहे का आहे पण धरलं जातं तुम्ही पाहू शकता आता. ते आलं ते बघ. तृतीय धर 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 अरे नाही झालेला दाखव. तर धरलेला आहे मित्रांनो अंकुशनं खेकडा. पण जास्त मोठा आणि बारीक आहे. आता इथं पण बघू शकता. इथं असेल तर बघू खेकडे पाहिजे. माझ्या पहिलेच हातातून खेकडे दामन हा दामन खेकडा आहे पण आहे. पण दामन पण त्याच्या खाली दामन आहे दामन.
मित्रांनो त्याच्या खाली दामान त्याची दगड उचलू शकत नाही, खेकडा आहे त्याच्या खाली बघितलेली आहे. कॅमेरा दिसते की नाही काय मालूम. हे बाई ही दामान ही ही तिकून काय तिच्या खाली नाही आहे तिच्या खाली. जाऊ दे तिथे दामन नका बाबा हे बाई साईज बघा त्यांची कशी तिथं. बाबा दोन खेकडे इथे आहेत, हो. हे पाहू शकता. दोन्ही धरणार मी आता लगेच. बघू आता दोन्ही धरलं जातं कसं तर. हे पाहू शकता दोन खेकडे. हे सुटलाय हा पण चांगली साईज बघा ही. तो पण सोडत नाही मी, तो पण धरून घेतो. चांगली साईज आहे ही, चांगली साईज आहे. हा बारीक आहे ते त्याच्या खाली अंक सुचलत आहे आता आहे. हे बघा इथे खेकडे आहेत. याच्या खाली पण खेकडे आहे. बारीक हे बघा, बारीक आहे. जास्त मोठा नाही आहे. दाबणीमुळे जीव घाबरतोय माझा आता दगड उचलाले. हा पकडला रे मी. ते बघा मी पण पकडलेला. हे असं आहे थोडी लहानी साईज छोटी साईज. हे पहिलेच माझ्या हातात दोन खेकडे. हे पाहू शकता खेकडे धरलेच आपण. इथं हाय बारीक आहे. हा चालला हा. हां आपलं काही कामाचा नाही, बारीक आहे छोटासा. त्याला आपण मिक्स करतो इथं. मित्रांनो परत त्याच्या खाली बघणार आपण खेकडे आता. अरे धरला परत. हा धरला. बघू शकता. हाय चुरा झालेला आहे तो. तर इकडे जास्त भरपूर खेकडे मिळतील आपल्याला. भेटतात नाही खेकडे. बारीक आहे बारीक. हा इकडे याच्या खाली असं बरं. खाली बघू आता आहे का नाही आहे. दाखवा लागेल ही पाहू दे. बघू शकता मित्रांनो असा खेकडा भाऊ तुम्ही बघितला नसेल. पूर्ण दुधाळा आहे. व्हाईट खेकडा व्हाईट खेकडा. पांढरा कसा खेकडा किती सफेद ढवळा खेकडा आहे. बघू शकता त्याच्या पाठीला लागत त्याच्यावर दूध गळतं तिथं. याला आपण इथंच रिलीज करणार मित्रांनो. ते आपलं काही कामाचं नाही आहे. थरकलाच खेकडा आहे तो. हा आपल्याला समोर परत धरावा लागेल. देऊ हे पण इथे खेकडा आहे. हाय धरला. हा धरलाच एक. हे इकडे समोर आहे. थोडा छोटासा आहे. परत या दगडाखाली बघतो मी. इथं पाय नव्हते त्याला पाय तुटले. तर मित्रांनो हे बघू शकता त्याला एक डेंगाळे पण भरपूर मोठी साईज आहे खेकड्याची. हे बघू शकता तुम्ही. खेकडं धरलं तर इथं आपण पण भरपूर खेकडे धरले आपल्या याच्यामध्ये डब्यामध्ये. आता परत समोर बघू आता.
काही तिकडे भेटत नाही आता. पाणी कमी झालेलं आहे. पीक तू बघ देऊ. इथलं भाजलं खतम झालेली आहे आता खेकड्यांची. आता काही इथे काही खेकडे भेटणार नाही आपल्याला. तर मित्रांनो व्हिडिओ कसं हे बघू शकता मित्रांनो. हे बघा कसं करतोय तो. हा खेकडा बघा कसं करतोय आता. चाव चाव येतोय तो. हे बघा हे बघ कसं करतोय तो. हे बघा कसं धरतोय काढले. हे बघा हे बा हे पा हे पा कसं करतोय पा. हे कसं धरतोय काढले. हे खेकडले जोरात चावतात मित्रांनो. हे बारीक खेकडे हे बघा. धरूनच घेऊ आपण त्याला. पाकच करतो तो. ओके मित्रांनो आमचा आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला लाईक व सबस्क्राईब करा. भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.